तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाइन्स आणि बुलेटिनची सुरुवात करूयात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पुण्यातल्या सभेच्या बातमीनं. राज ठाकरेंच्या पुण्याच्या सभेबाबतची अनिश्चितता आता दूर झाली आहे. राज ठाकरेंची पुण्यामधली सभा होणार असल्याचं मनसेच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय. पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं नदी पात्रात ही सभा होणार नाही, मात्र त्याऐवजी ती सभा बंद सभागृहात घेतली जाणार आहे. पुण्याच्या गणेश कला क्रीडा मंदिरात ही सभा होण्याची शक्यता आहे. पुणे, ठाणे, औरंगाबाद यानंतर पुन्हा एकदा पुण्यात राज ठाकरेंची ही सभा होणार आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या या सभेच्या अनुषंगानं मनसे कार्यकर्त्यांची उत्सुकता प्रचंड ताणली गेली आहे. आदरणीय साहेबांनी ठरवलं की सभा घ्यायची, ती सभा 100% होणार. आम्ही ज्या जागा मागितल्या होत्या, परवानगी मागितल्या होत्या, त्या परवानग्या सुद्धा आमच्या हातात आलेल्या आहेत, ज्या ज्या जागेत मागवल्या त्या. आणि त्यामुळे आम्ही सभा ह्या विकेंडला 100% घेणार. अधिकृत वेळापत्र उद्या आदरणीय राजसाहेब ठाकरे मुंबईतनं जाहीर करतील. सभा पुढे होणार आहे, कधी होणार आहे, कुठल्या वेळेत होणार आहे, त्यामुळे आदरणीय राजसाहेब ठाकरे त्या ठिकाणी उद्या जाहीर करतील. 21 तारखेची परवानगी आम्हाला त्या ठिकाणची याला नदी पात्राची मिळाली, पण वेधशाळेशी आता आमचे आदेश शिंदे तिथं झाले की 20 तारीख ते 23 तारीख पुणे शहराच्या आजूबाजूला पुणे शहरात मोठ्या प्रमाणावर पावसाची चिन्ह आहेत. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणचं पत्र दिलेलं आहे की पाऊस किती मोठा पडेल आणि काय पडेल. आणि नदी पात्रात मोठा पाऊस पडला तर एकदम मोठं पाणी येईल त्या ठिकाणी. त्यामुळे त्या ठिकाणची सभा आम्ही त्या ठिकाणी पत्र दिलं की आम्ही जागा बदलू निघाल. अजून 2 ठिकाणच्या परवानग्या आमच्या हातात आहेत, त्या उद्या सकाळी आम्हाला कुठे घ्यायची त्या ठिकाणी कळेल. 2 ठिकाणी आमच्या ह्या विकेंडला सभा होणार आहे, उद्या तुम्हाला कळेल. साध्वी कांचनगिरींचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र गेलेलं आहे. राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्यावरून त्यांनी हे पत्र पाठवलंय. ब्रजभूषण सिंग यांना रोखण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. ब्रजभूषण सिंग यांचा राज यांच्या दौऱ्याला विरोध आहे आणि त्यामुळे हा सगळा वाद टाळण्यासाठी त्यांनी काल मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण ब्रजभूषण सिंग हे आपल्या भूमिकेवरती ठाम होते. त्यामुळे कांचनगिरी यांनी आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच पत्र लिहिलं आहे आणि आपण त्यांना रोखावं अशी विनंती केली आहे. आप देखिए आज भी बड़े बड़े मंत्रालय में लोग बैठे हैं. थोड़ा संक्षेप में रखिए, उसी विषय पर रखिए. तो अगर उन्होंने एक संत से माफी मांगी है तो मैं भी कहूंगी आप माफ कर दीजिए और आप वहां स्टेज सजाइए और मेरा काम रहेगा वो आके आपसे माफी मांगेंगे और वो अपनी गलती स्वीकार करेंगे. माफ करना आप ठाकुर हैं और ठाकुरों की परंपरा रही है. पूरा देश के लिए बलिदान. तर आता त्यांनी पत्र लिहिलं, कांचनगिरीनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आहे. या पत्रात त्या काय म्हणत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपण जाणून घेऊयात. राज ठाकरेंना मी अयोध्येत येऊन दर्शन करण्याचं निमंत्रण दिलं. राज ठाकरेंना प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्यापासून रोखण्याचा ब्रजभूषण सिंग यांना कुठलाच हक्क नाही आहे. अयोध्येची पवित्र भूमी ही सगळ्यांसाठी समान आहे. कुठलाही व्यक्ती असला तरी प्रभू श्रीराम त्यांच्यासाठी सर्व समान आहेत. ज्या ठिकाणी आपण सध्या सर्व हिंदूंना एकत्र करण्यासाठी प्रयत्न करतो आहे. आता राज ठाकरेंना अयोध्या दौऱ्यापासून रोखणारे ब्रजभूषण सिंग नेमके कोण आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सध्या मनसेच्या अयोध्या दौऱ्याची चांगली चर्चा होतीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबरोबर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते अयोध्येला जाणार असल्यानं जोरदार तयारी केली जातीये. दौऱ्यासाठी मनसेनं कशी रणनीती आखली आहे जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी 4 जूनला अयोध्येला जाण्याची घोषणा केल्यापासूनच मनसैनिकांमध्ये उत्साह संचारला. राज ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्याला कमी दिवस शिल्लक राहिल्यानं मनसेची तयारी सुद्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे. 12 गाड्यांचं बुकिंग आमच्याकडे होत आहे आतापर्यंतचं अपडेट जे आहे ते. त्याचबरोबर मोठ्या संख्येने लोक बायरोड सुद्धा चाललेले आहेत. उदाहरणार्थ आमचे 9 कदम आहेत, त्यांनी 100 गाड्या बोलून केलेल्या आहेत, ते बायरोड चाललेले आहेत. मोठ्या संख्येने विमानानेही जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. अशी मिळून साधारण 12 ते 14 हजार लोक ऑलरेडी महाराष्ट्रातून अयोध्येला जायला रवाना व्हायला तयार आहेत. जिल्ह्या जिल्ह्यातले मनसैनिक कामाला लागलेत.
कोणी रेल्वे बुक करतंय तर कोणी विमानाची तिकीट, त्यामुळे मनसे अयोध्येमध्ये शक्ती प्रदर्शन करणार हे स्पष्ट आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 4 जूनला मुंबईमधून अयोध्येला रवाना होणार आहेत. मुंबईमध्ये शाखा निहाय अयोध्येला येणाऱ्या लोकांची नोंदणी सुरू आहे. मुंबईतल्या मनसेच्या प्रत्येक विभाग अध्यक्षानं एक बोगी बुक केली आहे. एकट्या मुंबईतून मनसेच्या अयोध्या दौऱ्यासाठी 4 ट्रेन जाणार आहेत. ठाणे, रायगड, पुणे, नाशिक इथून मनसेच्या 6 ट्रेन अयोध्येला जातील. औरंगाबाद, नागपूर आणि इतर जिल्ह्यातूनही रेल्वे बुकिंग सुरू आहे. आतापर्यंत 12 ट्रेनचं बुकिंग मनसेकडून करण्यात आलेलं आहे. रस्ते मार्गे सुद्धा मुंबईतून बोरिवली विभागातून 100 गाड्या अयोध्येला जाणार आहेत. मुंबईतून जवळपास 15,000 मनसैनिक अयोध्येला जाणार आहेत. मुंबईतील अनेक उत्तर भारतीय सुद्धा राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याला येणार आहेत. उत्तर भारतीय जे आमचे कार्यकर्ते आहेत जे मुंबई स्थित आहेत, त्या अनेक लोकांचाही आम्हाला फोन येतात आणि आम्हालाही यायचं आहे अशा पद्धतीचा त्यांचा आग्रह आहे. तर त्यांची एक संख्या आहे, त्यातले बरेचसे कार्यकर्ते ऑलरेडी उत्तर प्रदेशात पोहोचलेले आहेत आणि ते तिकडची जी काही त्यांची लोक आहेत त्यांना देखील तिकडे सामील होण्यासाठी तिकडे घेऊन येणार आहेत. असं मिळून मोठी प्रचंड गर्दी तिकडे होईल साहेबांच्या अयोध्या दौऱ्यासाठी. राज ठाकरे यांची अयोध्या दौऱ्याची तयारी जोरदार सुरू असली तरी या दौऱ्याचा वादही तितकाच पेटलाय. उत्तर प्रदेशमधील राज ठाकरे यांच्या विरोधातल्या नेत्यांमध्ये दिवसागणिक वाढ होतीये, त्यामुळे हा सगळा विरोध झुगारून अयोध्येत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी मनसेनं सुरू केली आहे. आता राज ठाकरे यांचा हा अयोध्या दौरा कसा पार पडतो याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. विशाल पाटील, News 18 लोकमत, मुंबई. दरम्यान पुण्याच्या दौऱ्यावर असलेले राज ठाकरे पुन्हा मुंबईला रवाना झालेत. प्रकृती ठीक नसल्यानं त्यांनी मुंबईला रवाना होण्याचा निर्णय घेतलाय. वसंत मोरेना उद्या त्यांनी भेटायला बोलवलेलं होतं. राज मुंबईला रवाना झाल्यानं भेट टळली आहे. वसंत मोरेंनी आज राज ठाकरेंसोबतची ही भेट टळली की टाळली अशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. यानंतर आज दिवसभरातली एक मोठी बातमी, ती म्हणजे OBC आरक्षणासंदर्भातली. मध्य प्रदेशमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये OBC आरक्षणाला सुप्रीम कोर्टानं परवानगी दिली. मात्र मध्य प्रदेशमध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला कोर्टानं हिरवा कंदील दाखवला असला तरी महाराष्ट्रामध्ये मात्र काय होणार हा प्रश्न अजून कायम आहे. याशिवाय मध्य प्रदेश निवडणूक आयोगाला आठवड्याभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिसूचित करण्यासंदर्भात सुद्धा निर्देश दिले. एकीकडे महाराष्ट्रातल्या OBC आरक्षणाला धक्का बसलेला असताना दुसरीकडे मध्य प्रदेशच्या शिवराज सिंग चौहान सरकारला मात्र OBC आरक्षण राखण्यात यश आलंय. OBC राजकीय आरक्षणाला परवानगी देताना सुप्रीम कोर्टानं आरक्षण 50% वर जाणार नाही याची काळजी घ्यायला सुद्धा बजावलंय. आता या निर्णयाच्या नंतर महाराष्ट्र सरकार काय भूमिका घेणार आणि महाराष्ट्र सरकारला देखील दिलासा मिळू शकतो का याकडे सबंध OBC समाज आणि राजकीय नेत्यांचं लक्ष लागलं. मध्य प्रदेशने इम्पेरिकल डेटा सादर केला होता. मध्य प्रदेशमध्ये इम्पेरिकल डेटा सादर झाल्यामुळे ते आरक्षण यशस्वी होऊ शकलं. हे एक उदाहरण आहे. देशातल्या सर्व राज्यांमध्ये जे लोक इम्पेरिकल डेटामुळे केंद्राकडे बोट दाखवत आहेत त्यात महाराष्ट्र अग्रेसर आहे. आत्ता महाराष्ट्र सरकारने मध्य प्रदेशचा पॅटर्न राबवून तात्काळ या विषयामध्ये अपील करावं आणि इथलं OBC आरक्षण सुरक्षित ठेवावं. कोर्टाने 5 वेळा वेळ दिली, 5 वेळा ताशेर ओढले महाराष्ट्र सरकारवर, पण सुप्रीम कोर्टामध्ये हे सरकार करू शकलं नाही, डेटा तयार करू शकलं नाही. जेव्हा OBC आयोग तयार केला तेव्हा राज्य सरकारने पैसा दिला नाही, मानव संसाधन दिलं नाही. या सरकारमधले काही झारीचे शुक्राचार्य होते ज्यांना OBC आरक्षण नको होतं. धन नांडग्या लोकांना OBC समाजाच्या जागेवर त्यांना लढवायचं होतं आणि म्हणून त्यांनी OBC आरक्षणाकरता कामच केलं नाही. ताबडतोब मध्य प्रदेशच्या धर्तीवर त्या ठिकाणी राजकीय आरक्षण OBCचं द्यावं. माझा तर स्पष्ट आरोप आहे की या महाविकास आघाडी सरकारमध्ये काही प्रस्थापित धनाढ्य नेते आहेत, त्यांना OBCना आरक्षण खरंच द्यायचं आहे की काय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. तसं नसेल तर जर विहित वेळेत मध्य प्रदेश सरकार करू शकतं तर महाविकास आघाडी सरकार का करू शकत नाही हा माझा. महाविकास आघाडी सरकारमधील मंत्र्यांनी सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाबद्दल काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊयात.
हे ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे याकरता आघाडी म्हणून तर आम्ही प्रयत्न केले आणि सर्वपक्षीय प्रयत्न केले असं नाही, पूर्णपणे प्रयत्न केले, सर्वांना बरोबर घेऊन प्रयत्न केले आहे। त्यामध्ये आघाडी म्हणून आम्ही सरकार म्हणून कुठं कमी पडलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि ती सर्वांना मान्य करावी लागेल। नाही नेमकं आता तिथे कोणत्या आधारावर आरक्षण देत आहेत हे तपासावं लागेल, म्हणजे समजा निवडणुका जाहीर करायच्या आहेत आणि आरक्षण देऊन करायचे आहेत तर कोणत्या आधारावर ते हे आरक्षण तिथे देणार आहे, जागा कशा देणार आहेत, या सगळ्या गोष्टी अभ्यासाचा विषय आहे। सुप्रीम कोर्टानं मध्य प्रदेश सरकारला ओबीसी आरक्षणासहित निवडणुका घेण्यास परवानगी दिलेली आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे। त्याला मान्यता देण्यात आली आणि 50% आरक्षण ओबीसी सहित द्यावं असा निकाल आज सुप्रीम कोर्टानं मध्य प्रदेश सरकारच्या बाबतीत दिला। आतापर्यंत राज्य सरकारने जी पावलं टाकलेली आहे ती प्रत्येक पाऊल अतिशय योग्य पडलेलं आहे। निवडणुका घ्या विदाऊट आरक्षण हा पूर्ण देशाला लागू झाला असं ते मध्य प्रदेशच्या जजमेंटमध्ये म्हटलंय आणि त्यामुळे हे जजमेंट हे पण सगळ्यांना लागू होईल। महाराष्ट्राला एक न्याय आणि मध्य प्रदेशला एक नाही असं होऊ शकत नाही। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायव्यवस्थाचं निर्माणच याच्यासाठी केली की एव्हरीबडी इज फेअर इन फ्रंट ऑफ द लॉ, म्हणजे कोणी उंच नाही, कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, सगळे कायद्यासमोर समान आहेत। मध्य प्रदेशला जो निर्णय लागू झाला आहे तो महाराष्ट्राला लागू झालाच पाहिजे। ओबीसी आरक्षणासाठी हालचालींना वेग आला, राज्य सरकारकडून आता इम्पेरिकल डेटा कोर्टाला सादर केला जाणार असल्याचं कळत आहे। जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा डेटा सादर करणार असल्याचं न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी सांगितलंय। जयंत बांठिया आयोगाला या महिना अखेरपर्यंत मध्य प्रदेशप्रमाणेच इम्पेरिकल डेटा बनवून अहवाल सादर करायला राज्य सरकारनं सांगितलंय। दरम्यानच्या कालावधीत कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जाहीर न करण्याची निवडणूक आयोगाला राज्य सरकारकडून विनंती करण्यात आली आहे। राज्याचे सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे हे दोघेही एकमेकांचे राजकीय विरोधक, दोघात अनेकदा आरोप प्रत्यारोप रंगले तुम्ही पाहिलं असेल, पण आज मुंबईत एक वेगळं चित्र पाहायला मिळालं। मुंबईतल्या एका कार्यक्रमात मंत्री धनंजय मुंडे आणि माजी मंत्री पंकजा मुंडे एका व्यासपीठावर आल्या। यावेळी दोन्ही बहीण भावातलं प्रेम दिसून आलं। नेत्रचिकित्सक डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या नेत्रालयाचा उद्घाटन समारंभ मुंबईत पार पडला। यावेळी सर्वपक्षीय नेते व्यासपीठावर उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं। या कार्यक्रमात भाषणासाठी जात असताना व्यासपीठावर बसलेल्या पंकजाताईंच्या डोक्यात धनंजय मुंडे यांनी प्रेमानं टपली मारल्याचं दिसून आलं। शरद पवार यांच्याकडे राजकीय लेन्सेस आहेत आणि आमचे बंधू त्यांच्या लेन्सेसमधून बघत आहेत असा चिमटा पंकजा मुंडे यांनी आपल्या भाषणात काढला। त्याला धनंजय मुंडेंनी प्रत्युत्तर देत ताईंनी लेन्सेस बदलल्या तर बरं होईल असं म्हटलं। धनंजय मुंडे मुंडे महाजनांच्या लेन्सेस मधून स्वतःला मोठं करत करत आज पवार साहेबांच्या लेन्सेस मधून बघण्याचं भाग्य खूप कमी लोकांना लाभलं। मला वाटतं त्यांचं मोठं भाग्य त्यांना आमचे बंधू धनंजय मुंडे अशा लेन्सेसच्या फोकस मध्ये आपल्याला यावं लागतं। आम्ही आणि आदित्य ठाकरे साहेब बसलो बोलत होतो तर ते म्हणले कदाचित ताईंनी लेन्सेस बदलल्या आणि महाविकास आघाडीच्या लावल्या तर बरं, ते पण किती व्यवहारिक असावं, मला कधी व्यवहार आयुष्यात कळाला नाही, हे आमच्या बाकी कुणालाही माहीत नसतं, ते माझ्या बहिणीला माहिती आहे, व्यवहार कळाला नाही, व्यवहार कळू शकत नाही। पंकजाताई आपले तर आपण मला लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणीपासून ओळखता, जे मी सांगितलं ते एवढंच होतं की आपण सांगितलं चष्मा लागला नाही आहे आणि लागू नाही, कारण मला माहिती चष्मा लागल्यानंतर नंबर वाढत गेल्यानंतर काय त्रास असतो ते माहिती, पण लागला तर कुठचा लावावा एवढंच मी सांगितलं त्याला, बाकी पुढचं काही बोललो नाही। इथं आल्यानंतर मला असं जाणवलं की तुमचं बरं चाललं आहे। आम्हीच बेजार आहोत, काहीही वाटत नाही आहे, तेव्हा आता आम्हाला सुद्धा या पुढं काही वाटणार नाही। आणि म्हणून मला असं वाटतं की आता या घरोब्यामध्ये आम्हालाही सामील करून घ्या।
बाळासाहेब ठाकरेंनी तळागाळातील लोकांना राजकारणात आणून त्यांचं नेतृत्व निर्माण केल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं. राजकारणात आपले टोकाचे मतभेद असले तरी परस्परांच्या विरोधात जोरदार टीका केली तरी संध्याकाळी आम्ही एकत्र असायचो अशी आठवण पवारांनी सांगितली. नामवंत छायाचित्रकारांनी काढलेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या छायाचित्रांचं प्रदर्शन मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट कॅम्पसमध्ये भरवण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, आमदार रोहित पवार यावेळी उपस्थित होते. शरद पवार, मुंबई विद्यापीठाची वास्तू ही खूप वेगळी आहे, सुंदर आहे, एकमेव इमारत बाळासाहेब ठाकरे आणि माझे खूप वेगळे संबंध होते, संघर्षही होता. बाळासाहेब यांची पहिल्या शिवाजी पार्क मैदानावरची सभा मी ऐकलेली होती, त्यात त्यांनी दक्षिणेतील लोकांबद्दल भूमिका घेतली. आमचे पक्ष वेगळे होते असंही ते म्हणाले. त्यांनी माझ्यावर जे हल्ले केले ते हल्ले करताना त्यांनी कधी शब्द वापरताना कंजूसी केली नाही, एवढी प्रखर टीका त्यांनी माझ्यावर केली. आणि त्या रसिक माझ्याकडनं सुद्धा तेवढीच प्रखर टीका ही त्यांच्यावर केली असते. पण वैशिष्ट्य असायचं की सभा संपल्याच्या नंतर संध्याकाळ आमची एकत्र असायची. या आम्ही घरी गेल्याच्या नंतर आम्हाला जे काही आवडतं त्या सगळ्याच्या संबंधीचं उत्तम जेवण करायचं, तासांचा आमच्या गप्पा चालायच्या. बाळासाहेबचं वैशिष्ट्य एक होतं, त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये नवं नेतृत्व तयार केलं आणि हे नेतृत्व तयार करताना त्यांचं एक महत्त्वाचं काम त्यांच्याकडून केलं गेलं की त्याचे व्यावसायिक नेते हे सामान्य कुटुंबातले. वादग्रस्त अभिनेत्री केतकी चितळे हिनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबद्दल अत्यंत वादग्रस्त अशी फेसबुक पोस्ट शेअर केली. या प्रकरणी पोलिसांनी तिला अटक केली असून तिला आज न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर आज तिच्या जामीन अर्जावरची सुनावणी अपूर्ण राहिल्यानं तिची आजची रात्र ठाण्याच्या सेंट्रल जेलमध्ये जाणार आहे. केतकीनं जो मेसेज फेसबुक पोस्टवरती शेअर केलेला होता तो कुणीतरी पाठवला अथवा एखाद्या ग्रुपवरून आला होता असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. केतकी चितळेनं फेसबुकवर पोस्ट टाकली त्याबद्दल सायबर सेलच्या मदतीनं तपास केला जातोय. पोलिसांनी तिचा लॅपटॉप आणि मोबाईल ताब्यात घेतलाय. त्याची तपासणी केली जात असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. केतकीनं मोबाईलमधला मेसेज डिलीट केले असण्याची शक्यता आहे. यासाठी तिचा मोबाईल फॉरेन्सिक चाचणीसाठी पाठवण्यात येणार आहे. तसंच तिनं फेसबुकवर केलेली पोस्ट ही 2020 आहे. पोस्ट तिनं आता का केली असा शोध घेतला जाणार आहे अशी माहितीसुद्धा ठाणे पोलीस सूत्रांनी दिली. शरद पवार यांच्या विरोधात बदनामीकारक पोस्ट करणाऱ्या किरण इनामदारला पनवेल पोलिसांनी ताब्यात घेतलंय. किरण इनामदारला पकडल्याची माहिती मिळताच राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर जमा होत जोरदार घोषणाबाजी केली. महिला कार्यकर्त्यांनी साडी चोळी बांगड्या देखील आणल्या होत्या. यावेळी या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये देखील घुसण्याचा प्रयत्न केला. पवारांविरोधात पोस्ट लिहिल्यानंतर झालेल्या वादामुळे किरण इनामदार 5 फरार होता. सकाळी त्याला आता जेव्हा त्याला इथे आणला तेव्हा काळा कपडा घालून आतमध्ये प्रायव्हेट गाडीने त्याला आत नेण्यात आला आणि आम्हाला आज त्याला बांगड्यांचा आहेर घालून साडी नेसवायची होती. आणि आज तो त्यांनी जे म्हणाला होता की काय उकडायचं असेल तर उकडा, आज आम्ही काय करू शकतो त्या महिला पदाधिकारी आणि सगळे आम्ही आज करून दाखवणार होतो की काय करू शकतो. खरं तर भाजपाची ही जी काय बी टीम काम करत आहे ती 160 त्यांचे आमदार पवार साहेबांच्या करिश्म्यामुळे सत्ते बाहेर राहिले तर त्यांच्या पोटातली खदखद अशा प्रकारे बाहेर येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी निखिल भांबरेला ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी निखिल भांबरेच्या ट्विटचा फोटो शेअर करत त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. निखिल भांबरेला आज ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याला नाशिक कोर्टात आणलं असताना ठाणे क्राईम ब्रँचनं त्याचा ताबा घेतला. ठाणे पोलिसांकडून निखिल भांबरेला गुरुवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज 18 लोकमत.